नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे S.Sirsat सायन्स. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्लास 8 सब्जेक्ट जनरल सायन्स Chapter-4 करंट इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझम यामधल्या लेक्चर 4ला सुरुवात करत आहोत. या लेक्चरमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे दॅट इज द इलेक्ट्रिक सर्किट. याआधी आपण या चॅप्टरमध्ये ड्राय सेल, त्याच्यानंतर लीड ॲसिड सेल, नंतर NiCd सेल आणि लिथियम आयन सेल याचा अभ्यास केलेला आहे. आता आपल्याला अभ्यास करायचा आहे इलेक्ट्रिक सर्किट. व्हॉट इज बाय इलेक्ट्रिक सर्किट? तर लुक ॲट दिस. इथे आपल्याला एक डायग्राम दिलेली आहे 4.4b सिंपल इलेक्ट्रिक सर्किट. आता याच्यामध्ये तिथे एक सेल, त्याच्यानंतर एक प्लग की, एक सेल इथे अटॅच केलेला आपल्याला पाहायला मिळतो. मी आधी एकदा हे रीड करतोय बघा. व्हेन अ सेल होल्डर, an electric bulb and a plug key are connected by connecting wire as shown in figure, and a dry cell is fitted in the holder, then the bulb lights up by closing the plug key, and this means that the current flows through the circuit and bulb light up. On the removal of the cell, the electric current flowing through the circuit stops as indicated by the bulb which ceases to glow, and this type of the connection of the electrical components is called electrical circuit. बघा, इथे आपल्याला काही साधनं दिलेली आहे, काही कंपोनंट दिलेली आहे. तर त्याला आपण आधी समजून घेऊया. हा जो सिम्बॉल आहे, हा पहिला सिम्बॉल हा सेलचा आहे. एक बघा, सेलचा सिम्बॉल कशा प्रकारे राहतो, एक मोठी रेष राहते, एक छोटी. हा जो मोठा आहे हा पॉझिटिव्ह टर्मिनल दाखवला जातो आणि हा जो छोटा आहे हा निगेटिव्ह टर्मिनल. अशा प्रकारे जर सिंगल असेल तर याला आपण सेल म्हणतो. परंतु जर याच्यापेक्षा जास्त जर असतील, लुक ॲट दिस, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, परत एक पॉझिटिव्ह, हा इथे निगेटिव्ह आहे, हा परत निगेटिव्ह, आणि अशा प्रकारे जर अटॅच केलेला असेल, प्रत्येक सेलला दोन टर्मिनल असतात, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. इथे काय केलेलं आहे मी, एक मोठी रेष आहे, परत एक छोटी, परत एक मोठी, परत एक छोटी, परत एक मोठी आणि परत एक छोटी. हा जो आहे हा निगेटिव्ह टर्मिनल आणि हा जो आहे हा पॉझिटिव्ह. हा एक सेल, हा दुसरा आणि हा तिसरा. इथे तीन सेल अटॅच केलेले आहे आणि म्हणून आपण याला काय म्हणतो, हा झाला बॅटरी. पण जर सपोज ओनली असं एकच जर असेल, ओनली वन जर असेल, तर हा झाला सेल. आणि अशा प्रकारे इथे जर पाहिलं तर हा एक, हा दोन आणि तीन, इथे तीन सेल. इथे जर आपण पाहिलं तर इथे दोन सेल अटॅच झालेले पाहायला मिळतात. म्हणजे हा जो सिम्बॉल आहे हा पहिला सेलचा. इथं एकापेक्षा जास्त जर असते तर आपण त्याला बॅटरी म्हटलेलं आहे. सेकंड, प्लग की. तर प्लग की कशा प्रकारे असते ते पहा. इथे तुम्हाला अशा प्रकारचा सिम्बॉल दिलेला आहे प्लग कीचा, आणि ही झाली ओपन, आणि ही जर प्लग की अशा प्रकारे इथं अटॅच जर असेल तर ही झाली क्लोज. म्हणजे जसं स्विच ऑन आणि ऑफ याच्यामध्ये आहे. यालाच परत इथे ज्या प्रकारे दाखवलेलं आहे तर याला अशा प्रकारे सुद्धा तुम्ही काही सर्किटमध्ये पाहाल. आणि असा याच्या आतमध्ये डॉट असला म्हणजेच काय की हा ऑन आहे, आणि जेव्हा याच्यामध्ये डॉट राहणार नाही तेव्हा हा ऑफ आहे. डॉट आहे म्हणजे ऑन, डॉट नाही म्हणजेच ऑफ, हा प्लग कीच्या बाबतीत. आणि हा जो सिम्बॉल आहे हा आहे इलेक्ट्रिक बल्बचा. आणि नंतर इथे अशा प्रकारची जी रेष पूर्ण दाखवलेली आहे की ज्याच्या मार्फत हे सर्किट जे आहे पूर्ण कंप्लीट केलेलं आहे, दॅट इज द कंडक्टर. कंडक्टर मीन्स व्हॉट, की ज्याच्यामधून इलेक्ट्रिक करंट वाहून नेला जातो, त्याला कंडक्टर असं म्हटलं जातं. आता याच्यामध्ये याची डेफिनेशन बघा कशा प्रकारे केलेली आहे. आता व्हॉट इज बाय इलेक्ट्रिक सर्किट? अ कंटिन्युअस अँड क्लोज पाथ. बघा काय म्हटलं मी, कंटिन्युअस अँड क्लोज. क्लोज म्हणजे कुठेतरी एकामेकाला येऊन कनेक्ट होतात. जर एकामेकाला कनेक्ट झालेच नाहीत तर मग त्याला आपण क्लोज पाथ म्हणणार नाही आणि हे सर्किट कंप्लीट होणार नाही. अ कंटिन्युअस अँड क्लोज पाथ विथ विच द इलेक्ट्रिकल कंपोनंट्स आर कनेक्टेड इज कॉल्ड इलेक्ट्रिक सर्किट. लक्षात आलं का? परत बघा मी एकदा काय म्हणतोय. ही जी डेफिनेशन आहे तर हीच डेफिनेशन मी थोडी मॉडिफाईड केलेली आहे. अ कंटिन्युअस अँड क्लोज पाथ विथ विच द इलेक्ट्रिकल कंपोनंट्स आर कनेक्टेड इज कॉल्ड इलेक्ट्रिक सर्किट. म्हणजेच एक समान पण क्लोज पाथ की ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल कंपोनंट्स जे आहेत हे कनेक्ट केलेले आहेत आणि त्याला आपण इलेक्ट्रिक सर्किट असे म्हणतो. आता बघा इथं सेल अटॅच केलेली आहे. जेव्हा आपण ही की ऑन करू
ऑन केल्यानंतर इथे हा जो लाईट आहे हा ग्लो होईल आणि जेव्हा आपण हा प्लग की ऑफ करू तेव्हा हा लाईट जो आहे हा ऑफ होईल. असे सिंपल स्ट्रक्चर जे आहे या सिंपल स्ट्रक्चरला इथे इलेक्ट्रिक सर्किट असं म्हटल्या जातं. ओके. आता याच्यामधला सेकंड पॉईंट आहे कनेक्टिंग सेल. कनेक्टिंग सेलच्या आधी आपण सेल होल्डरचं एकदा स्ट्रक्चर पाहूया. इथे सेल होल्डर आहे, आपण बऱ्याचदा पाहिलेलं आहे. अशा प्रकारचे सेल होल्डर आपण बऱ्याचदा पाहिलेले आहे आणि याचा अभ्यास तुमचा बऱ्याचदा झालेला आहे. याच्यामध्ये हा जो इकडचा टर्मिनल असतो तिथं स्प्रिंग असतो तो निगेटिव्ह आणि इकडचा जो डॉट सारखा जो असतो तो पॉझिटिव्ह. इथे किती आहे बघा, 1 2 3 4 5 आणि हा एक 6. इथे 6 सेल याच्यामध्ये लागू शकतात अशा प्रकारचे हे सेल होल्डर आहे. आणि कोणत्याही याला बघा सेल होल्डर असो किंवा सेल त्याला नेहमी 2 टर्मिनल असतात, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. तर याचाच अभ्यास आपल्याला इथे करायचा आहे कनेक्टिंग सेलमध्ये. तर कनेक्टिंग सेलमध्ये काय आहे त्याच्या आधी आपण ही एक डायग्राम जर पाहिली तर कनेक्टिंग सेल आणखी कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. बघा इथे 2 सेल एकाला एक अटॅच केलेले आहेत. इथे जर आपण पाहिलं तर 2 सेल एकाला एक अटॅच केलेला आहे. हा पॉझिटिव्ह टर्मिनल, हा निगेटिव्ह, परत हा पॉझिटिव्ह त्याच्यानंतर निगेटिव्ह. म्हणजे जेव्हा कनेक्टिंग सेल म्हणजे एका सिरीजमध्ये लावल्या जातात तेव्हा त्याला कशा प्रकारे अरेंज केलं जातं की इन दिस सिरीज कनेक्शन्स द पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ वन सेल इज कनेक्टेड टू द निगेटिव्ह टर्मिनल ऑफ सेकंड सेल and the positive terminal of the second cell is connected to the negative terminal of the third one. म्हणजे इथे तुमच्या पूर्ण स्ट्रक्चर लक्षात येईल. सेल जो आहे तो सेलचा जो पॉझिटिव्ह टर्मिनल एका बाजूला तर निगेटिव्ह टर्मिनलला पॉझिटिव्ह अशा प्रकारे इथं अटॅच केलेलं आहे. इथे जर तुम्ही पाहिलं बघा पॉझिटिव्हला निगेटिव्ह, परत इथे पॉझिटिव्हला इथे निगेटिव्ह, पॉझिटिव्हला निगेटिव्ह आणि सर्वात शेवटी 2 टर्मिनल बाहेर निघतात, एक पॉझिटिव्ह आणि इकडच्या बाजूला एक निगेटिव्ह. म्हणजे सिरीज कनेक्शनमध्ये काय होतं की द पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ वन सेल इज कनेक्टेड टू द निगेटिव्ह टर्मिनल ऑफ सेकंड सेल. पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ वन सेल इज कनेक्टेड टू द निगेटिव्ह टर्मिनल ऑफ सेकंड सेल अँड द पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ सेकंड सेल इज कनेक्टेड टू द निगेटिव्ह टर्मिनल ऑफ थर्ड वन. आणि अशा प्रकारे इथे एकाला एक सेल अटॅच करून इथे एक प्रकारे बॅटरी तयार केली जाते. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर याचं जे वर्किंग आहे, आता सेल जिथे एका सिंगल सेलचं काम असेल तर तिथे सिंगल सेलच्या सहाय्याने आपण स्टॉर्च वगैरे लावू शकतो. परंतु काही स्टॉर्च असे की ज्याच्या एकापेक्षा जास्त सेल लागतात आणि अशा वेळेस अशा प्रकारे कनेक्टिंग सेल जे आहे अशा प्रकारे सेल आपण आतमध्ये टाकून त्याला यूज करतो अँड दीज आर द कनेक्टिंग सेल. तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण अभ्यास केला याच्यामध्ये 2 गोष्टीचा, एक इलेक्ट्रिक सर्किट म्हणजे काय आणि दुसरा कनेक्टिंग सेल म्हणजे काय. तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि इलेक्ट्रिक सर्किट आणि कनेक्टिंग सेल्स काय आहे ही कन्सेप्ट चांगल्या प्रकारे समजून घ्या. धन्यवाद.